सर्वांचं मी हार्दिक स्वागत करते। एमजीएम विद्यापीठ हे शिक्षण क्षेत्रातील एक महत्त्वाचं नाव आहे। विद्यार्थ्यांच्या कलागुणांना संधी देण्यासाठी विद्यापीठाच्या वतीने अनेक उपक्रम घेतले जातात। आज स्वयंभू हा उपक्रम विद्यापीठात पार पडत आहे। प्रत्येक कॉलेजच्या वतीने विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे। जर्नलिझम कॉलेजच्या वतीने डिबेट कॉम्पिटिशन इथे होत आहे। त्यासाठी उपस्थित आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करते। प्रमुख अतिथी म्हणून इथे प्राध्यापक आशा देशपांडे मॅडम आणि प्राध्यापक विजय कमळे पाटील सर उपस्थित आहेत। तसेच परीक्षक म्हणून डॉक्टर प्रतिभा मेत्रे मॅडम आणि प्राध्यापक साधना गायकवाड मॅडम उपस्थित आहेत। या प्रसंगी त्यांचे मी स्वागत करते। सर्व प्रमुख अतिथी आणि परीक्षक यांना मंचावर येण्यासाठी मी आमंत्रित करते। यार मैं करा रहा हूँ सरक काय सरक सरक के ऑर्डर सोड। यानंतर परीक्षक डॉक्टर प्रतिभा मेत्रे मॅडम यांचं स्वागत प्राध्यापक आशा देशपांडे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते। प्राध्यापक साधना गायकवाड मॅडम यांचं स्वागत प्राध्यापक विजय कमळे पाटील सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करते। यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी प्राध्यापक विजय कमळे पाटील यांना मी विनंती करते। सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित असलेले माझ्या गुरुमाय आशा मॅडम यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो। त्यानंतर आपल्या परीक्षक म्हणून लाभलेले प्रतिभा मॅडम आणि साधना मॅडम यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो। खरं तर आजच्या कार्यक्रमाचे नेमका स्वरूप काय ते आपण जाणून घेऊया। स्वयंभू ही एमजीएम विद्यापीठाच्या मार्फत राबविला जाणारा एक तांत्रिक आणि सांस्कृतिक अशा राष्ट्रीय स्तरावरचा एक वार्षिक उत्सव आहे। विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करून त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना हक्काचा व्यासपीठ देण्याचा हा एक छान असा प्रयत्न एमजीएम विद्यापीठामार्फत राबवण्यात येत होता। या वर्षी देखील स्वयंभूच्या अंतर्गत विविध प्रकारच्या 18 स्पर्धा आणि 5 कार्यशाळा आयोजित करण्यात आलेल्या मॅडम। त्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जे काही सुप्त कलागुण आहेत ते त्यांना वाव मिळावा त्यासाठी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि त्या स्पर्धा यशस्वीरित्या पार देखील पाडल्या जात आहे। आज या स्पर्धेचा दुसरा दिवस आहे। याच्या स्वयंभूच्या स्पर्धेअंतर्गत डिबेट कॉम्पिटिशनचा देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि विशेष बाब म्हणजे एमजीएमच्या जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन विभागाला या डिबेट कॉम्पिटिशनच्या आयोजनाची संधी मिळालेली आहे। त्यातल्या त्यात फॅकल्टी कोऑर्डिनेटर म्हणून या स्पर्धेच्या आयोजनाची जबाबदारी मला मिळाली हे माझे सौभाग्य मी मानतो। डिबेट कॉम्पिटिशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जी वक्तृत्व कला असते त्याचा विकास होतो। त्याच प्रकारे विद्यार्थ्यांना विचार करण्याची आणि आपले विचार मांडण्याची क्षमता या ठिकाणी वाढते, ज्याचा विद्यार्थ्यांना आपल्या भविष्यातील जीवनामध्ये मोठा हातभार लागत असतो। मॅडम, एखाद्या स्पर्धेमध्ये प्रास्ताविक करण्याची माझी पहिलीच वेळ आहे आणि मला अभिमान वाटतो की ही संधी आणि हे शिक्षण आणि हे बळ मला एमजीएमच्या माध्यमातून मिळालं। मी देखील एमजीएमचा विद्यार्थी होतो आणि आहे देखील सध्या। पहिल्यांदाच मी या ठिकाणी प्रास्ताविक करतोय। मॅडम, एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन करणे म्हणजे कशी तारेवरची कसरत असते याचा अनुभव मी आज घेतलेला आहे। आजवर गेल्या 20 वर्ष मी पत्रकारिता करतोय। 20 वर्षामध्ये मी एखाद्याच मॅडमला सांगितलं की अनेक हजारो कार्यक्रम मी अटेंड केलेले, हजारो कार्यक्रमांची बातम्या केलेली,
त्या बातम्या करत असताना माझे एक वाक्य नेहमी असायचा, निकृष्ट नियोजनाचा उत्कृष्ट नमुना. पण त्या कार्यक्रमाचे आयोजन करताना त्या आयोजकाची काय तारांबळ होते, काय कसरत करावी लागते, त्याचा अनुभव मला झाला. येणाऱ्या काळात बातमी लिहिताना मी त्याची नक्कीच दखल घेईल, की फक्त आपण लिहून टाकतो की निकृष्ट नियोजनाचा उत्कृष्ट नमुना, पण त्याची काय अडचण होती त्याची जाणीव मला आज होत या ठिकाणी. त्याचबरोबर आजची जी स्पर्धा आहे, एक म्हण आहे मराठीमध्ये, केल्याने होत आहे रे अगोदर केलेच पाहिजे. परंतु कालानुरूप त्यामध्ये आता थोडासा आपल्याला बदल करावा लागेल. बोलल्याने होत आहे रे आधी बोललेच पाहिजे. आणि स्वयंभूच्या वतीने आयोजित केलेली डिबेट स्पर्धा म्हणजे विद्यार्थ्यांना बोलका करण्याचा प्रयत्न आहे. अपेक्षा करूया की या डिबेट स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थी बोलके होतील आणि आपल्या स्वयंभूच्या डिबेट स्पर्धेची खऱ्या अर्थाने सार्थक ठरेल. एवढं बोलून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर परीक्षक मैत्रे मॅडम सर्वांना मार्गदर्शन करतील. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक की आपण सगळ्यांनी खूप उत्साहाने चांगल्या पद्धतीने इकडे पार्टिसिपेट केलं आणि आपले विचार इकडे व्यक्त करणार आहात वेगवेगळ्या विषयांमधनं. तर या वादविवाद स्पर्धेसाठी स्वयंभू हा जो प्रोजेक्ट आहे हा MGM विद्यापीठ यांच्यातर्फे राबवण्यात येतो. दरवर्षी हा इव्हेंट घेण्यात येतो आणि ह्या वर्षी जर्नलिझम आणि मास कम्युनिकेशन हे जे आपलं डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंट कडून आपण वादविवाद स्पर्धा वेगवेगळ्या विषयांवरती घेणार आहोत. तर तुम्ही ते विषय सगळेजण समजून घ्यावं. पहिला विषय जो आहे तो राजकारणाचा घसरता दर, यावरती तुमचे विचार आम्ही ऐकणार आहोत. दुसरा विषय आहे की लोकशाहीचे अस्तित्व. तिसरा विषय आहे न्यू मीडिया, अभिव्यक्ती की संप्राचार. आणि तिसरा आहे प्रशासकीय यंत्रणा, सत्ताधाऱ्यांचे हातातील बाहुले. आणि पाचवा विषय बदलते ऋतुचक्र, धोक्याची घंटा, जबाबदार कोण. हे जे विषय आहेत ह्या वेगवेगळ्या विषयांच्या अनुषंगाने आपल्या सगळ्यांना वादविवाद स्पर्धेतनं आपले विचार व्यक्त करायचे आहेत. तर कुठल्याही वादविवाद स्पर्धेमध्ये दोघही बाजू असतात. तर दोघही बाजूंनी जे काही पार्टिसिपेट्स आहेत त्यांचे विचार व्यक्त करतील. त्यांना 5 मिनिटाचा वेळ दिला जाईल. त्यामध्ये त्यांनी दोघी बाजू मांडण्याचा प्रयत्न करायचा. त्याचबरोबर त्यांना मार्क्स जे आहेत ते वेगवेगळ्या क्रायटेरियांवरती मिळणार आहेत. त्यामुळे त्यामध्ये तुमचा सब्जेक्ट जो आहे, सब्जेक्ट मॅटर रिलेव्हन्स, हा एक क्रायटेरिया असणार आहे. दुसरा आहे ऑर्गनाइज थॉट्स आणि आयडियाज, हा दुसरा क्रायटेरिया असेल. तिसरा व्हॉइस मॉड्युलेशन तुमचं कसं आहे. चौथा क्रायटेरिया जो आहे तो प्रिपरेशन इफेक्ट्स तुम्ही कसे घेतलेले आहेत तो टॉपिक मांडण्यासाठी. आणि पाचवा जो आहे तो तुमचे गेस्चर्स आणि एक्सप्रेशन्स कसे आहेत. तर या सगळ्या क्रायटेरियाच्या बेसिसवरती तुमचं ऑथेंटिक सिलेक्शन होईल. तर तुम्ही सगळ्यांना मी शुभेच्छा देते की तुम्ही चांगल्या पद्धतीने पार्टिसिपेट केलं आहेस, पण चांगल्या पद्धतीने तुमचे विचार मांडण्याचा प्रयत्न करताल आणि नवीन पिढीसाठी काहीतरी चांगले धोरणं राबवण्यासाठी काहीतरी उपाययोजना पण सुचवण्याचा प्रयत्न करताल. तर ऑल द बेस्ट तुम्हाला सगळ्यांना आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही हा इव्हेंट सक्सेसफुल बनवा अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांना समोर बसण्यासाठी विनंती करते. कौन कर बंद करो. Pressure, and the people or the voters vote them in pressure. So as she said that democracy is of equivalence, but in now also in some areas or locality it's occur in the form of pressure. As we all know that in local areas, as we MLAs, MPs and all whatever is with in the politics, they have their pressure because people vote them but not in their satisfaction. If the politics do their in proper way their work, but then also people have some fear and they vote them, but what the people need they not satisfied,
but they do their work. And now also in some areas we can say that people do not vote. As we all know that voting is about 18 age, but some people do not vote in the pressure of politics. So I think that I know that democracy is important, but in the form of voters or in the form of people satisfaction, it should be in equal rights. I think that's so. Thank you. Okay, so as you say, there is a need of equality in democracy. जैसे हमें पता है कि जो सऊदी अरेबिया है वहाँ पर जो लेडीज के लिए 2015 तक मतलब अलाउ नहीं किया जाता था कि वुमेन को राइट नहीं था कि वो वोट कर सके. तो बेसिकली जैसे जैसे हम आगे बढ़ रहे हैं वैसे वैसे मतलब डेवलपमेंट होती जा रही है. और अगर वो इक्वालिटी की बात कर रही है, मतलब अगर यहाँ पर वो ऐसा बोल रही है कि इक्वालिटी नहीं है, तो मेरा ऐसा मानना है कि डेमोक्रेसी में अगर हम राइट पर्सन को चूज करें तो ऑब्वियसली वो अगर राइट पर्सन को चूज कर रहे हैं तो वो इक्वालिटी ला सकता है. मतलब So, as she said that equality against me, but in democracy there are illiterate and literate people who elect the members of parliament. Okay, so if she say that women's now also, I think so in some parts, not in parts, in some areas we can say that women's are not literate. Now also as we know that some pressures, not pressures, women are not literate because of the financial condition of the family, of the rules of the family. So women's, I know that women's are eligible now for to vote but as literate people in democracy, some literate people vote and they know who is right and who is wrong, but illiterate people who don't know what is right and what is wrong, but they vote against their we can say that they choose who is right, who is wrong, they don't know but they vote as it's my honor. ओके. सो मुझे एक एग्जांपल यहाँ पर देना अच्छा लगेगा कि जैसे कि अगर हम किसी जॉब की सिलेक्शन के लिए अगर हम जाए तो जॉब सिलेक्शन हमारे 2 बेसिस पे होता है. पहले तो हमारा एजुकेशन रहता है और फिर उसके बाद हमारा एक्सपीरियंस कितना है उसमें इस पर हम बेस करके वो हमें सिलेक्ट करते हैं. तो जैसे कि अभी खुशी ने कहा कि इलिटरेट और लिटरेट जो होते हैं, तो मतलब जो मेरा ऐसा मानना है कि अगर मैं और एक एग्जांपल देके बोलूँ तो अगर खुशी अगर जा रही है किसी जॉब अपॉर्चुनिटी के लिए वो जा रही है, तो फिर अगर वो कोडिंग में अगर मास्टर किया उसने और फिर वो जा रही है, जाने के बाद वो उसे सबसे पहले ये सवाल नहीं पूछेंगे क्योंकि उनको पता है इसे कोडिंग आती है. तो सबसे पहले वो इसे ये सवाल नहीं पूछेंगे कि तुम्हें कोडिंग आती है कि नहीं, वो ऐसे पूछेंगे कि तुम्हें कितना एक्सपीरियंस है कोडिंग में, तो उसके बेसिस पे वो उसे सिलेक्ट करेंगे. तो अगर बात रही इलिटरेट और लिटरेट की, तो हमारे पूरे इंडिया में और अदर कंट्रीज में अगर हम देखें तो अभी जो 21st सेंचुरी चल रही है, तो उसमें बहुत सारे लोग लिटरेट है. तो अगर जो इलिटरेट है तो बेसिकली वो 50 प्लस या फिर 60 प्लस होंगे, मतलब उनकी एज 50 या 60 प्लस से हो सकती है. तो उनको ज़्यादा एक्सपीरियंस रहेगा जो अभी 21st सेंचुरी में है, तो उनको ज़्यादा पता होगा कि कौन से लीडर चूज करने चाहिए, या फिर क्योंकि वो जो 50 प्लस और 60 प्लस के अंदर है तो उन्हें ज़्यादा एक्सपीरियंस रहता है कि पिछली बार अगर हमने जो वोट किया था तो वो कैसा रहा और उसके बेसिस पर वो आगे भी वोट कर सकते हैं. तो उसमें मुझे ऐसा नहीं लगता कि लिटरेट और इलिटरेट अगर कोई एक डिमेरिट रहता है इसमें, तो वो अपने एक्सपीरियंस के बेस पे आगे बढ़ सकते हैं. Okay. As she said that women's means experience in job, but as a fresher we go. So I don't think that the judges or we can say the interviewer directly ask us to what is the experience about that. So as we all know that she said that illiterate people is about 50 plus or 60 plus, but now also young generation is also illiterate,
as my idea, whatever I see in now also, in some villages now also the illiterate peoples are the young generation. So thank you. As she says, there are many youngsters who are still illiterate. फर्स्ट ऑफ ऑल इन डेमोक्रेसी का ऐसा मतलब मीनिंग होता है कि हम हमारे मतलब हमें जो लीड करने वाला है, हमारा जो रिप्रेजेंट करने वाला है, उसको हम अच्छे से चूज करें. अगर हमने पहले उसे चूज मतलब अच्छे से हमने डिसाइड किया कि ये हमें लीड कर सकता है, तो वो ऐसी इक्वेलिटी ला सकता है. मतलब जो इलिटरेट और लिटरेट का है, तो मतलब वो ऐसी कोई सिस्टम ला सकता है. अगर हमने किसी सही को चूज किया, मतलब सही रिप्रेजेंटेटिव चूज किया, तो वो आगे ला सकता है कि कोई भी लिटरेट और इलिटरेट ना रहे. I should say that. Okay, thank you. आणि पवन हिवराळे यांनी मंचावर. नमस्कार, मी पवन हिवराळे, देवगिरी महाविद्यालयाचा मी विद्यार्थी आहे. सध्या सेकंड इयर मध्ये शिकतोय आणि माझा टॉपिक आहे की पॉलिटिकल सिच्युएशन इन इंडिया इज डिक्लाइनिंग. तर यात पहिला मुद्दा मला असं मांडायचा आहे की भारतामध्ये आपण रिसेंटलीच एक खूप महत्वाची गोष्ट बघतोय की एकच मोठी पार्टी मेजॉरिटी मध्ये येते. की आधीच्या ज्या रुलिंग पार्टीज होत्या, जसे काँग्रेस झालं किंवा बाकीचं कोलकाता वगैरे साईड मध्ये ज्या आधीपासून पॉवरफुल पार्टीज होत्या, त्या पण डिक्लाइन मध्ये जात आहेत की त्यांना बहुतांश वोट्स नाही भेटत आहेत. एकच पार्टी रूल करते भारतामध्ये. आणि आमच्या आधी एक जो मुलगा एकदा सोबतचा मुलगा येऊन बोलला की सॉक्रेटिसने अपोज केलेलं डेमोक्रेसीला. त्याचा मागचा रेफरन्स आहे की प्लेटो द रिपब्लिक नावाचे एक बुक आहे, प्लेटोने ती लिहिलेले. त्यामध्ये सॉक्रेटिस असं म्हणतो की जेव्हा डेमोक्रेसीमध्ये कोणत्या पण एका साईडला खूप जास्त पॉवर भेटते, ती बाजू तो देश नेहमी टायरनीकडे वळतो. तसंच आपण भारतामध्ये सुद्धा बघायला थोडं सुरू करू शकतो की नुकतंच एक उत्तर प्रदेशमध्ये एक घटना झाली की जिथे आतिक अहमदला पोलीस प्रोटेक्शन मधून घेऊन जात होते. लाईव्ह त्याचा इंटरव्ह्यू सुद्धा चालू होता, तेव्हा त्याला 3 जणांनी येऊन शूट केलं. मी असं नाही म्हणत की ती चुकीची गोष्ट झाली, ती जी गोष्ट झाली तोही क्रिमिनल्स होता, त्याच्यासोबत ते होणं गरजेचंच होतं. पण जेव्हा एकाच पार्टीला खूप जास्त पॉवर भेटते, कोणी अपोज करणारं नाहीये त्याला, त्या परिस्थितीमध्ये त्या पॉवरचा मिसयूज होणं पण खूप एक कॉमन गोष्ट बनू शकते. याचे उदाहरण आपण इंटरनॅशनल लेवलला पण आधी बघितलेलं आहे. तसंच चीनमध्ये झालं शी जिनपिंग सोबत, नॉर्थ कोरियामध्ये झालं, सद्दाम हुसेन जो साऊथ सुडानचा होता, तिथेही आधी डेमोक्रेसी होती. पण जसे जसे त्यांच्या अपोजिंग पार्टीजची पॉवर कमी होत गेली, तर त्यांना अपोज करणारी एक स्ट्रॉंग पार्टी नव्हती, तेव्हा ते सगळे देश डेमोक्रेसीमधून टायरनीमध्ये जायला गेले. तसंच भारतामध्ये असं होतंय की बीजेपी किंवा मग बाकीच्या काही रिजनल पार्टीज असतील, त्यांना खूप जास्त बहुमत भेटत आहे आणि ज्या दुसऱ्या पार्टीज आहेत त्यांचं पॉवर कमी होतं किंवा मग एक स्ट्रॉंग अपोजिशन नाही आहे त्यांना अपोज करणार. Good morning. I would like to say that democracy means by the people, for the people, and to the people. So there is a reason why some of the parties are getting more majority than others. The parties that are in power today, they have been showing better results as compared to the past parties. We can see that in past there was a habit of in democracy that parties used to oppose each other in every certain point. But today we can see that due to the approval rating of the current government, people are not opposing that much. So that's the reason why majority people are voting for the current government. The example of Atik Ahmed that you gave, whatever happened, if it has been caused due to government or not, that is disputed. But we are no one to decide how it turned out. याच बद्दल की लोकांच्या मताने निवडून आलेल्या पार्टीज आहेत ज्यांना बहुमत भेटत आहे. आपण आपल्या स्वतःच्याच महाराष्ट्रामध्ये पण एक 2019 उत्तम उदाहरण बघितलं की 2019 मध्ये उद्धव ठाकरेंची सरकार निवडून आली
तरीही लॉकडाऊन झालं, त्यांची सरकार चालू होते, त्यांनी कामं केले, ते बरोबर केले, चुकीचे केले, ते वेगळी गोष्ट. पण लोकांनी त्यांना निवडून दिलेलं, तरीही आता जाऊन त्यांना ओव्हरथ्रो करण्यात आलं किंवा जी सत्ता चालू आहे तिला बदलण्यात आलं, नवीन सरकार आली. जर मग हे खरं असेल की डेमोक्रेसी लोकांनीच निवडून दिलेली आहे, he has taken the example of Uddhav Thackeray, but we can see that there was always disputed even after the elections that it was legal that whatever happened at that time or not. Today we can see the main reason why that government was overthrown because the people themselves do not approve it, and the current government was itself approved by the people. So how can you explain that overthrowing someone is declining in politics? जे लोकांनी आधी वोट केलं त्याला एक व्हॅल्यू असायला हवी, की जर समजा आधी पण एक मुद्दा आणलेला की 30%च लोकांनी बीजेपीला मतदान केलेलं मेजॉरिटीमध्ये, पण बाकीचे जे लोक आहेत त्यांनी मतदान सुद्धा नाही केलं काही. तर जर समजा एखाद्या पार्टीला निवडून आलेली पार्टी आहे तर त्या पार्टीला ज्या लोकांनी मत दिलं त्यांच्या मताला व्हॅल्यू नाही का? There is always values for votes, but people today, like you said, most are illiterate. But most people, even if they are illiterate, they tend to see the basic needs that are provided to the people, such as food, shelter, some rights, basic rights that the earlier government was not able to provide. Today, by proving that you don't need a political background to be a political leader, Eknath Shinde, the government who was overthrown, he has proven that anyone could be a leader. कोणी पण एक पॉलिटिकल लीडर बनू शकतं. याच्या मागचं एक छोटासा प्रॉब्लेम सुद्धा आहे की अनुभवाची कमी खूप जास्त होते त्यामध्ये, की जसंच नवीन पिढी सुद्धा निवडणुकांमध्ये पार्टिसिपेट करते आणि बरोबर सोबत ती निवडून सुद्धा येते. पण अशा ठिकाणी असं वाटत नाही की जर समजा अनुभवाची कमी असेल तर त्यांना लोकांमध्ये काय प्रॉब्लेम्स चालू आहेत त्यांना कसे सोडवायचे त्याचे पण समज नसेल. We can take an example of Ukraine-Russian war. The current president of Ukraine was, most of you must be knowing, he was a comedian before he came to power. So no one pretty much knew that he would sustain the impact or the pressure given by the Russian government. If it would have been any other, even with experience, they would have bowed down to the superpower that Russia is today. But even after 1 year after the Russia-Ukraine war has started, we can clearly see that due to his leadership and his contact with the general public, he is still in power. तर रशिया युक्रेन वॉर मधलाच एक भाग होता की रशियाची एक टेरिटरी होती जिथे पाणी आणि जो पण ट्रान्सपोर्ट व्हायचा तो युक्रेनच्या लँड्स मधून व्हायचा. तर युक्रेननी तिथलचा पाण्याचा सप्लाय, पाण्याचा पुरवठा आणि फूडसाठी जे ट्रान्सपोर्ट व्हेकल्स होत्या बाय रोड त्याला पण ब्लॉक केलं होतं. तर असं नाही वाटत तर त्यांनी इन्व्हाइट केलं स्वतः रशियाला अटॅक करण्यासाठी? That point is irrelevant today, but I think that this changes the way the politics has been in India. See, we can see that earlier, since our independence, we have never been aligned either to Western or Soviet interests, but we have always have kept a neutral role. But today, as per our needs, we are aligning to either one side. In an interview, Jaishankar was asked that why are you buying oil and natural gas from Russia, as indirectly you are giving them money for fueling the war. So he said that my country's needs are more important than my country's alignments. पण तो एक ब्युरोक्रॅटचा व्ह्यू झाला आपल्या देशामधला. आणि जोपर्यंत जेव्हा आपण पॉलिटिकल सिच्युएशनचं बोलतो तेव्हा निवडून आलेल्या नेत्यांबद्दल आपण बोलत असतो. I don't think that S. Jaishankar was a bureaucrat. He was a foreign minister earlier. He has a hands-on experience and he was an ambassador also. So he was not a bureaucrat. He's an experienced guy who was allotted. पण आपण निवडून आलेल्या लोकांबद्दल नाही बोलत आहे. आपण जेव्हा पॉलिटिकल सिच्युएशन बोलतो जास्त करून आपण त्यांच्याच बद्दल बोलतोय की जी लोकांनी निवडून दिलेलं आहे, जी कंट्रोल करते पॉलिटिकल सिच्युएशन, मेजॉरिटी पार्टीज. Don't you think that S. Jaishankar is proving his worth? समजा त्यांचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड असला, जरी त्यांचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे, त्यांना मागून सपोर्ट आहे, पण ते युवा आहेत आणि युवांचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतात आणि त्यांना त्यांच्या अडचणी कळतात. पण मला एक बोलायचं आहे की हे कोणतं राजकारण आहे की प्रत्येक वेळी घराणेशाही करायची महाराष्ट्रात नव्हे तर भारतातच.
कारण आपण जर बघितलं तर या आपण राजकारणाचा विचार केला तर प्रत्येक वेळी घराणेशाही जोडली जाते, जसं की शरद पवारांचं घर असं आणि सुशील कुमार शिंदे असं, त्याच्यानंतर देशमुख घराणे असं एक्सेट्रा, म्हणजे प्रत्येक वेळी घराणेशाहीच का? माझा सहकारी मित्र ज्याप्रमाणे म्हणतोय की प्रत्येक वेळी घराणेशाहीच का, तर त्यांना मी एक उदाहरण देऊ इच्छितो मल्लिकार्जुन खरगेचा. त्यांनी घराणेशाही संपवून काँग्रेस जे गांधी परिवार आहे त्यांच्या बाहेरचा कोणीतरी आज पक्षप्रमुख त्यांचा अध्यक्ष बनलाय. तर याबद्दल तुम्हाला असं वाटत नाही की घराणेशाही आता सध्या तरी संपते आणि नवीन म्हणजे देशाच्या प्रगतीकडे आपली वाटचाल होते, किंवा पॉलिटिकल मध्ये म्हणजे पॉलिटिक्स मध्ये थोडेफार चेंज होत आहे, नवीन पार्ट्या बनत आहेत आणि खूप काही. काँग्रेसबद्दल जर बोलायचं झालं तर काँग्रेसची आजची परिस्थितीच ती आहे की जर राहुल गांधी उभा राहिले तर त्यांना कोणी मतदान देणार, सोनिया गांधी आले तर त्यांना पण कोणी मतदान देणार. मग त्याला एक नवीन चेहऱ्याची गरज होती, जे की म्हणजे एक घराणेशाहीच्या बाजूचा एक माणूस पाहिजे होता त्यांना. तर मल्लिकार्जुन खरगे एक बेस्ट ऑप्शन होता त्यांच्यासाठी. मग शशी थरूरला का त्यांनी बाजूला केलं त्या ठिकाणी? बट मल्लिकार्जुन खरगे त्यांनी घराणेशाही संपवली ना, घराणेशाही संपवली याचा अर्थ त्यांनी पुढच्या याच्यासाठी वाटचाल केली आहे आणि मला तरी असं वाटतंय की आता तरी थोडंफार बदल होईल. काँग्रेसला त्यावेळी गरज होती घराणेशाही, म्हणजे एकतर गांधी घराण्याला त्यावेळी मतदान तेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात मिळत नव्हतं. कारण की आपण बघितलं तर गेल्या 2014 पासून जर आपण बघितलं तर जे गांधी कुटुंबीय जे काँग्रेसचं जे लीड करीत होतं तर ते कुठेतरी त्यांना त्या प्रमाणात यश मिळत नव्हतं. मात्र जर अध्यक्ष चेंज झाल्याच्या नंतर काहीतरी पॉझिटिव्ह होईल किंवा काहीतरी बदल होईल या उद्देशाने त्यावेळी काँग्रेस पक्षाला तो निर्णय घ्यावा लागला. त्यावेळी राहुल गांधी किंवा सोनिया गांधी यावेळी त्या निवडणुकीत उभाच तर राहिलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांना ऑप्शनच नव्हतं ना की घराणेशाही कुठं होती. मग तिथं उमेदवारच घराणेशाहीतला नव्हता ना कोणता. याबद्दल तर जास्त प्रमाणात मी बोलू शकत नाही, बट मला असं वाटतंय की आपण एका माणसाचा विचार किंवा एका पार्टीचा विचार न करता पॉलिटिक्स मध्ये म्हणजे पुऱ्या संपूर्ण भारताच्या पॉलिटिक्सचा विचार केला पाहिजे. आणि जर आपण आता बघतोय तर बीजेपी सारखी इतकी प्रबळ आणि शक्तिशाली पार्टी आपल्याला दिसायला मिळते आणि त्यांचे कामं सुद्धा खूप चांगले प्रकारे त्यांनी केलेले आहेत. आपले फॉरेन अफेअर्स सुद्धा त्यांनी चांगले केलेले आहेत आणि देशाची सुद्धा अवस्था बदलून काढली आहे पुरी. तर याबद्दल मला असं वाटतंय की पॉलिटिक्स ही म्हणजे पॉलिटिक्सचा जर घसरत नाहीये तर त्यामध्ये चढ उतार चालूच असतात आणि आता सध्या जर डाऊन असली तरी ती पुढे नक्कीच वरती येणार. मला एक सांगायचंय की आता जी 2019 ची निवडणूक झाली, भाजप आणि शिवसेना एकत्र लढली आणि नागरिकांनी भाजप शिवसेनेला युतीला मतदान केलं. त्यावेळी मग त्याच्यानंतर सत्ता पलटवार झालं, महाविकास आघाडी स्थापन झाली. मग ज्या सामान्य नागरिकांनी भाजप आणि शिवसेनेला मतदान केलं होतं त्या मताचं काय राहिलं, म्हणजे काय किंमत राहिली त्या मताची? ज्याप्रमाणे मला माहिती आहे तर सर्वच लोक हे पक्ष बघून वोट तर करत नाहीत. काही जे MLA असतात, MP असतात त्यांना बघून सुद्धा मतदान करतात, कारण ते स्वतः त्यांच्या प्रायव्हेट स्तरावरती ते काम करतात आणि त्यांना बघून काही लोक मतदान करतात, काही नाही खूप प्रमाणात लोक मतदान करतात आणि ते मतदानामुळे त्यांना हक्क असतो की तो कोणत्या पार्टीत जाऊ शकतो किंवा कोणत्या पार्टीत नाही जाणार. पण काही वेळा आता आपण जर बघितलं तर ही जी निवडणूक झाली होती या निवडणुकीसाठी भाजपने नरेंद्र मोदींचा चेहरा समोर ठेवला होता की नरेंद्र मोदी भावी पंतप्रधान होणार, म्हणून त्यांना आता जर आपण ग्राउंड लेवलला जर आपल्या आमदार किंवा खासदारांना निवडून दिलं तर नरेंद्र मोदी तिकडे पंतप्रधान होणार असा एक गैरसमज या ठिकाणी लोकांमध्ये पसरवला होता. तर याच्याबद्दल जर तुम्ही म्हणला त्याप्रमाणे नव्हे तर मला असं वाटतंय की सध्या इथं गंगापूरचे जे आमदार आहेत प्रशांत बंब पाटील, तर ते गंगापूरचे जे लोक आहेत त्यांनी त्या प्रशांत बंब पाटलांना बघून मतदान केले, पक्षाला बघून नाही. आणि इथला जे स्थानिक खासदार आहे इम्तियाज अली त्यांना MIM पार्टी बघून नाही तर त्या माणसाला बघून मतदान केलेले असं वाटतंय मला. हे झाले काही अपवाद, पण मात्र आज आपण जर बघितली तर परिस्थिती महाराष्ट्रात काय, एक आमदार इकडून जातो तिकडून येतो, म्हणजे सतत ते त्यांचा पक्ष बदलत. आजची परिस्थिती बघितली तर आजच अजित पवार आता भाजपच्या वाटेवर आपल्याला दिसत आहे. मग याच्यावर काय, कारण की
जे नागरिक असतात ते प्रामाणिक त्यांचं मतदान पक्ष किंवा थँक्यू. थँक्यू. त्यानंतर सार्थक कोळनूरकर आणि आदित्य गंडे यांनी मंचावर यायचे. Hi. Good afternoon to all the judges and all the participants. Our topic is new media. Now we all use social media. I think it plays a crucial role in our life. We can access any information, thoughts and ideas from all across the world. And that indicates free expression. We have the freedom of will to express and show our emotions onto the internet. There is no law that we have to abide on the social media. This means that if I want to access information that say someone living in the US is showing, I can do that freely. There is no autocracy that's being imposed onto me that you can't access this information. So this freedom of expression is what our basic human right is. And this basic human right also translates onto the new media. So I don't think new media is being controlled by autocracy in today's time. I think it was free and it is free and it will continue to be. Because again, basic right, humans have a basic right and that also translates to new media. So I'd like to conclude with this. Good afternoon, everyone. Myself, Aditya Papugande. So my perspective is that if we use a social media, looking to the other side of social media, what is exactly a social media? The new media. It causes amount of fear in young individuals. The individuals, they live in their life because whenever the individuals are too young to understand things about the other, what is going around the world, the people start bullying them. The cyber bullying. They get under the depression, anxiety, the personal stress, due to which the lack of confidence builds in themselves. And again, this all certain things, eradicates themselves from inner way. So because of this, they start overthinking. They start get distracting from this all the things, and they doesn't have any kind of aspirations, ambitions about themselves, what to do in their life. This all hopes and this all desires are killed. So I think the social media, I think they just distract the people. When the small, the school-going students, they in their school because of this pandemic of COVID-19, the school have started allowing them to use the phones. Because of that, these guys are not capable of thinking about another thing. They are just focusing on playing games, using social media. Giving their much valuable time to social media. They spend a lot of times on this social media. So I think this is my perspective on social media. Now that is a little bit off topic, but still, you mentioned something about creating fear mongering among the crowd. Now, even though accessing the information on social media is free, there is also another thing to note that you also have the freedom to choose what type of content you want to consume. If I don't like this content, I can select to never see that content by the algorithms of these social media companies. And also, you can openly criticize the social media platform's algorithm. For instance, take YouTube. There are hundreds of videos criticizing the policies that YouTube are implementing, and one of the great example is when YouTube CEO was recently changed. He wanted to implement strong policies that greatly affected the monetization of many YouTube channels. And now, what happened is these YouTubers revolted. They made videos criticizing these new policies, and see the result. They changed it. This means that we can express our ideas freely, and there is no autocracy on social media. Okay. Then talking about the social media in opposite way, I will like to think that everyone has their own perspective. But looking further, I think you think about the procedure, you think about the psychological way. You take upon a psychological way. The psychological way says that when an individual doesn't have any hope
whether to live or whether to not live in a whatever possible way. So this social media it completely eradicates from their inner way. They just try. It doesn't have any hope. It doesn't have any direction to how to proceed in their life. So I think the people start the one concept is most familiar. The people doesn't like complexities. They like a simple way. How to live a simple. They doesn't if the any kind of complexity come across them, they just avoid this complexity. They go in a simple way. But the one concept is very much famous: a fear of missing out something. On a social media, the group of people, the group of friends follows certain things which make them more enthusiastic, make them more cheerful, and because of this, a fear of missing out something leads any negative way. And how is that supposed to prove that new media is being autocratized? Someone is controlling what content is being uploaded and consumed by the mass media. And also, you mentioned something about a person being at a tough spot who is suicidal. There are multiple platforms available that help these people. There are YouTubers who are professionals, psychologists who give advice, and there are even professionals who make videos and concepts that help simplify their complex life. And one more thing is that social media has enabled a lot of people to think critically. Now they have the ability to understand what is right and what is wrong. Talking about that particular thing, you are telling about the impacts of social media on our lives. But I will like to just say, what about those individuals, those who are too young to understand this social media, and the school also supports them to use this social media. Some because the school they helps them to use this social media, but the people start give them a personal threats again, some kind of trolls again, cyberbullying. Is all things because of which they can go to the wrong track again. They misuse this all the things, and because of which I think they completely go slightly to the depression level, anxiety level, and because of which suicidal thoughts comes to their mind. That is a whole another topic of discussion. What we want to conclude here is whether new media is being controlled by one individual who has all the power, or the people who are on that platform can freely express and use that social media platform. That is a topic of discussion. And again, the issue that you're talking about can be solved as more and more people can think critically. But again, that's out of our topic of discussion.